नमस्कार, मी रवी चपटे आपल्या सर्वांचे स्वागत करतो। आज आपण मराठी व्याकरणामधील क्रियापदांचे अर्थ हा भाग पाहणार आहे। यामध्ये स्वार्थ, आज्ञार्थ, विंध्यर्थ आणि संकेतार्थ हे क्रियापदांचे चार अर्थ पाहणार आहे। क्रियापदांच्या रूपावरून काळाचा बोध होतो हे आपण या अगोदरच पाहिले आहे, पण कधी कधी काळाचा बोध न होता बोलणाऱ्याच्या मनातील हेतू, प्रयोजन किंवा उद्देश कळतो आणि म्हणून जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून केवळ काळाचा बोध न होता आज्ञा, विनंती, उपदेश, कर्तव्य, इच्छा, संकेत इत्यादी भावना करतात यालाच व्याकरणात क्रियापदाचा अर्थ असे म्हणतात। क्रियापदांचे अर्थ। क्रियापदामधून प्रकट होणाऱ्या भावार्थावरून क्रियापदांचे चार अर्थ निश्चित केले आहेत। यामध्ये स्वार्थ, आज्ञार्थ, विंध्यर्थ आणि संकेतार्थ। स्वार्थावरून स्वार्थी क्रियापद, आज्ञार्थावरून आज्ञार्थी क्रियापद, विंध्यर्थावरून विंध्यर्थी क्रियापद आणि संकेतार्थावरून संकेतार्थी क्रियापद हे चार क्रियापदांचे अर्थ मानतात। क्रियापदांचे चार अर्थ आहेत हे आपण या ठिकाणी पाहिले आहे। त्यामधील पहिला अर्थ स्वार्थी क्रियापद। स्वार्थ म्हणजे स्वतःचा किंवा मूळचा अर्थ। ज्या वाक्यातील क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो त्यास स्वार्थी क्रियापद असे म्हणतात। स्वार्थी क्रियापदालाच विधानार्थी क्रियापद असेही म्हणतात। स्वार्थी क्रियापदामध्ये क्रियापदाचा मूळ अर्थ प्रकट होतो। आज्ञा, कर्तव्य किंवा संकेत अशा प्रकारचा कोणताच बोध होत नाही। स्वार्थी क्रियापदावरून केवळ काळाचाच बोध होतो। उदाहरणार्थ आपण या ठिकाणी पाहूया, मी अभ्यास करतो, मुले सहलीला गेली, आईने मला लाडू दिला, जानवीने पेढे वाटले, दीपक पास होईल। या वाक्यात करतो, गेली, दिला, वाटले, होईल या प्रत्येक क्रियापदाचा स्वतःचा अर्थ आहे। म्हणून ही क्रियापदे स्वार्थी क्रियापदे किंवा विधानार्थी क्रियापदे आहेत। थोडक्यात क्रियेचे जे विधान तोच त्याचा अर्थ असतो। क्रियापदाचा दुसरा अर्थ आहे आज्ञार्थी क्रियापद। ज्या क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा देणे, आशीर्वाद देणे, सल्ला देणे, विनंती करणे, उपदेश करणे, प्रार्थना करणे, अनुमोदन देणे, अनुज्ञा मागणे याचा बोध होतो त्यास आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतात। आता आपण आज्ञार्थी क्रियापदांची उदाहरणे पाहूया। चित्र रंगविण्यास मला मदत कर या वाक्यात विनंती केली आहे। आई वडिलांचा आदर करावा या वाक्यात उपदेश केला आहे। देवा सर्वांना सुखी ठेव या वाक्यात प्रार्थना केली आहे। सर्व मुले उभे राहा या वाक्यात आज्ञा दिली आहे। देव तुझे भले करो या वाक्यात आशीर्वाद दिला आहे। तुझी चित्रकलेची आवड पाहता तू चित्रकारच हो या वाक्यात
सल्ला दिला आहे. आपण सारे मिळून प्रार्थना म्हणूया या वाक्यात अनुमोदन दिले आहे. मी आत येऊ का? या वाक्यात अनुज्ञा म्हणजेच अनुमती मागितली आहे. या सर्व वाक्यात कर, करावा, ठेव, रहा, करो, हो, म्हणूया, येऊ का या क्रियापदाने वरीलपैकी कोणत्या तरी एखाद्या गोष्टीचा बोध होतो, म्हणून ही क्रियापदे आज्ञार्थी क्रियापदे आहेत. या पदांचा तिसरा अर्थ आहे विध्यर्थी क्रियापद. ज्या क्रियापदाच्या रूपावर कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा, तर्क यांचा बोध होतो त्यास विध्यर्थी क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा, सर्वांनी राष्ट्रगीताचा मान राखावा. या वाक्यात राखावा या क्रियापदाच्या माध्यमातून कर्तव्याची जाणीव करून दिली आहे. मला परीक्षेत चांगले गुण मिळतील या वाक्यात शक्यता व्यक्त केली आहे. होम हवन ब्राह्मणांनीच करावे या वाक्यात योग्यता सांगितली आहे. आता तरी बस यावी या वाक्यात इच्छा व्यक्त केली आहे. यावेळी रघु घरीच असेल या वाक्यात तर्क व्यक्त केला आहे. या सर्व वाक्यांमध्ये राखावा, मिळतील, करावे, यावे, असेल या क्रियापदाने वरीलपैकी कोणत्या तरी एखाद्या गोष्टीचा बोध होतो, म्हणून ही क्रियापदे विध्यर्थी क्रियापदे आहेत. या पदांचा चौथा अर्थ आहे संकेतार्थी क्रियापद. संकेत याचा अर्थ अट. ज्या क्रियापदाच्या रूपावरून एक गोष्ट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून असण्याचा म्हणजेच काही अटींचा बोध होतो त्यास संकेतार्थी क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी पाहूया, जर पत्रिका आली तर मी जाईन, जर मी भाग घेतला असता तर माझा प्रथम क्रमांक आला असता, तू आला नसतास तरी चालले असते, प्रयत्न केले तर यश मिळेलच, 5 रुपये मिळाले तर पेन्सिल घेईल. या प्रत्येक वाक्यात कोणती तरी अट टाकली आहे. जर असे झाले तर तसे होईल अशी अट आहे. म्हणून जाईन, आला असता, चालले असते, मिळेलच, घेईल ही क्रियापदे संकेतार्थी क्रियापदे आहेत. या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन वाक्ये ही जर तर, जरी तरी या उभयान्वयी अव्ययांनी जोडली जातात. क्रियापदांच्या अर्थांची उजळणी आपण एका तक्त्याच्या माध्यमातून पाहूया. क्रियापदाचा पहिला अर्थ आहे स्वार्थ. स्वार्थवरून स्वार्थी क्रियापद. प्रत्येक क्रियापदाला स्वतःचा अर्थ असतो. दुसरा क्रियापदाचा अर्थ आहे अज्ञार्थ. अज्ञार्थवरून अज्ञार्थी क्रियापद. अज्ञार्थी क्रियापदामध्ये विनंती, उपदेश, प्रार्थना, आज्ञा, आशीर्वाद, सल्ला, अनुमोदन, अनुज्ञा यांचा बोध होतो. क्रियापदाचा तिसरा अर्थ आहे विध्यर्थ. विध्यर्थवरून विध्यर्थी क्रियापद. विध्यर्थी क्रियापदामध्ये कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा, तर्क यांचा बोध होतो. क्रियापदांचा चौथा अर्थ आहे संकेतार्थ. संकेतार्थवरून संकेतार्थी क्रियापद. संकेतार्थी क्रियापदामध्ये जर असे झाले
तर तसे होईल अशी अट असते. धन्यवाद.